ढोलचा कार्यक्रम 27 तारखेला होणार आहे. कुठं ठेवलाय, किती ढोल? 27 तारखेला 5000 ढोल वादक हे बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये तिथे हा कार्यक्रम होणार आहे. ध्वनी प्रदूषणामुळे आपण तिकडे बाहेर ठेवलं नाही, त्याच्यामध्ये आम्ही पोलिसांच्या म्हणजे सायलेन्स झोनचा आपण जो म्हणजे तोडायचं नव्हते ते नियम आम्हाला एकतर पहिली गोष्ट म्हणजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून काही जागा आम्ही पाहिल्या होत्या ज्या शहरामधल्या सायलेन्स झोनमध्ये नाहीत त्या, परंतु त्या जागांवरती तेवढी ढोल वादक उभे राहू शकले नसते म्हणून मोठ्या जागेमध्ये आम्ही तो घेतला. दुसरे कार्यक्रम होता यामध्ये शाडूच्या गणपतीच्या मूर्ती त्याबद्दल 24 तारखेला सकाळी 10 वाजता 3000 विद्यार्थी पुणे शहरातल्या 116 शाळांमधले 3000 विद्यार्थी हे शाडू मातीच्या गणपतींच्या मूर्ती बनवणार आहेत. बाबूराव सणस ग्राउंड येथे हा उपक्रम होणार आहे आणि याला माननीय केंद्रीय मंत्री प्रकाशजी जावडेकर हे प्रमुख यांची उपस्थिती असणार आहे. या 3000 मूर्ती तयार करण्याच्यासाठी 9000 किलो जी आपण चिकण माती म्हणतो किंवा शाडू माती म्हणतो ती मातीची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला 3 किलो मातीचा एक गोळा देण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मूर्तीमध्ये झाडांच्या बियासुद्धा रुजवण्याचा एक संकल्प आम्ही केलेला आहे. त्यामुळे ज्या वेळेला या मूर्तींचं विसर्जन होईल तेव्हा त्या मातीसकट त्या बिया देखील जमिनीमध्ये जातील असा त्याच्या मागचा उद्देश आहे. या सर्व उपक्रमामध्ये महानगरपालिकेच्या देखील 24 शाळांमधले 600 विद्यार्थी सहभागी होणार आहेत. शेतकरी मुख्यमंत्री विषय आहे आक्षेप आधीपासून येत झालं, आजही शिवसेनेनं आंदोलन केलं आहे सभागृहामध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंदाजपत्रकामध्ये ही रक्कम सर्व पक्षांनी जेव्हा अंदाजपत्रक मान्य झालं तेव्हा मान्य केलेली आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये वेगळे काही अधिक कुठलाही खर्च यामध्ये आम्ही दाखवलेला नाही किंवा वेगळा खर्च टाकलेला नाही. जो महानगरपालिकेने जी रक्कम महानगरपालिकेच्या मुख्य सभेने याच्यामध्ये जी रक्कम मान्य केली आहे त्या रकमेमध्येच हा सगळा खर्च होणार आहे.